Good afternoon, friends. Let us join me for next topic, that is equilibrium of concurrent force system. आपल्याला माहिती आहे कॉन्करंट फोर्स सिस्टम काय असते ती. कॉन्करंट फोर्स सिस्टम म्हणजेच when all the forces are acting at a point, राईट. तर चला बघूया इक्विलिब्रियम कसं चेक करायचं आणि अननोन फोर्सेस कसे काढायचे. आता इथं दिलेलं असतं अ सेट ऑफ कोप्लॅनर कॉन्करंट फोर्सेस इज सेट टू बी इन इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम म्हणजे काय? ॲट रेस्ट, राईट. ॲट रेस्ट म्हणजे त्याची पोझिशन काय असेल? स्टॅग्नंट असेल, तो थांबलेला असेल, राईट. आणि हे केव्हा पॉसिबल आहे? इफ द रिझल्टंट ऑफ दीज फोर्सेस इज झिरो. हे आपल्याला चेक करायचं आहे. आपल्याला हे चेक करायचं आहे की त्या दिलेल्या फोर्सेसचा, आणि ते पण कॉन्करंट फोर्सेस, आपण अगोदर कॉन्करंट फोर्स सिस्टम बघतो आहे. तर कॉन्करंट फोर्सेस जे काही असतील आणि त्याचा जो काही रिझल्टंट फोर्स असेल, तो रिझल्टंट फोर्स झिरो व्हायला पाहिजे, तरच त्याला आपण इक्विलिब्रियम कंडिशन म्हणू. आणि फॉर कॉन्करंट फोर्स सिस्टम आपल्याला माहिती आहे की समेशन ऑफ एफ एक्स, दॅट इज ऑल द फोर्सेस इन एक्स डायरेक्शन, शुड बी इक्वल्स टू झिरो. ते झिरोशी इक्वेट करायचे आहेत. तसंच समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल्स टू झिरो, दॅट इज ऑल द फोर्सेस इन वाय डायरेक्शन शुड बी इक्वल्स टू झिरो. जर ह्या कंडिशन सॅटिस्फाय झाल्या, राईट, याचाच अर्थ काय होईल? रिझल्टंट इज इक्वल्स टू झिरो, बिकॉज वी नो रिझल्टंट इज वॉट? इट इज अंडर रूट ऑफ समेशन ऑफ एफ एक्स स्क्वेअर प्लस एफ वाय स्क्वेअर. जर एफ एक्स आणि एफ वाय जर झिरो असतील तर रिझल्टंट काय असेल? झिरो असेल. सो दॅट इज हाऊ वी कॅन से दॅट द सिस्टम will be in equilibrium when this condition will satisfy. I hope it is clear to you. Now let us understand a theorem which is useful for coplanar concurrent force system. So you already know that Lami's theorem is used in such a case when there are three forces which are coplanar. Okay, this is very important. The forces should be coplanar. Coplanar means in one plane, right? In one plane. And these three forces must be concurrent also. It should be acting at a point only. So in one plane and at a point. These are the two conditions, right? So if these two conditions satisfied, you can apply Lami's theorem, which is a very simple theorem and very easy to solve problems of concurrent coplanar force system, and that too related with equilibrium topic. So we will see how to use Lami's theorem and what is Lami's theorem. And please check the proof of this. It is very important from examination point of view. examination मध्ये विचारलेलं आहे. डी बाटूमध्ये बऱ्याच वेळा लॅमिस थेरमचं प्रूफ 6 मार्कासाठी विचारलेलं आहे. तयार करून ठेवा. नाही प्रूफ आलं तर प्रॉब्लेम तर येतच, त्याच्यावरतं रिलेटेड अप्लिकेशन येतच. सो माहिती असणं आवश्यक आहे. सो लेट अस कन्सिडर, समजून घेऊ इन शॉर्ट की लॅमिस थेरम काय आहे. तर लॅमिस थेरम तेव्हाच अप्लिकेबल होईल जेव्हा 3 कॉन्करंट फोर्सेस कोप्लॅनर असतील आणि ते प्रपोर्शनेट असतील, राईट. each force will be proportionate to the angle between the other two forces. For example, मला जर F1 ची बद्दल बोलायचं आहे तर F1 हा proportionate असेल कशाला? angle between the F2 and F3, that is angle beta. Let us consider F2. F2 will be proportionate to angle between the forces F1 and F3, म्हणजेच गामा. तसंच F3 will be proportionate to the angle between, right, opposite angle between the two forces, that is F1 and
F2, and hence we can write an equation that is F1. तुम्ही इथं बघू शकता इक्वेशन मी लिहिलेलं आहे F1 डिवायडेड बाय साइन बीटा. असं का लिहिलं मी? बिकॉज F1 ॲज पर लॅमीज थिअरम F1 जो आहे राईट काय आहे तो प्रपोर्शनेट आहे अपोजिट अँगलच्या आणि कशाच्या दोन फोर्सेसच्या मधला अँगल तो आहे बीटा. F1च्या अपोजिट बीटा आहे म्हणून मी इथं F1 डिवायडेड बाय साइन बीटा लिहिलं. तसंच F2 डिवायडेड बाय साइन गामा होईल. बघा F2च्या अपोजिट आहे गामा अँड हेन्स ॲज पर लॅमीज थिअरम F2 डिवायडेड बाय साइन ऑफ गामा. I hope it is clear. Similarly, you can say F3 divided by F3. This is the force and opposite angle is alpha. So F3 divided by sine alpha. So this is the Lami's equation. This you must know and you must apply when you are getting three concurrent forces, right? So I hope it is clear to you. Now what is the beauty of this equation? If you know all the angles, सर्व angles माहिती असणं आवश्यक आहे आणि माहिती असतातच. एक अँगल जरी भेटला तर बाकीचे अँगल आपण काढू शकतो, राईट? सो इफ यू नो ऑल द अँगल्स अँड एनी वन फोर्स. बघा याची ब्युटी काय आहे तर एकच फोर्स माहिती पाहिजे कोणताही F1 F2 F3 पैकी एक कोणताही फोर्स तुम्हाला माहिती असेल आणि सर्व अँगल्स जर माहिती असतील तर other two forces you can calculate using this equation. This is the beauty of this equation. परत रिपीट करतोय. जर सर्व अँगल्स अल्फा बीटा गामा जर माहिती असतील आणि कोणताही एक फोर्स F1 F2 F3 पैकी कोणताही एक फोर्स जर दिलेला असेल किंवा माहिती असेल तर other two forces that is F2 let us say and F3 can be calculated using this equation. I hope it is very clear to you. So let us understand the application of Lami's theorem, okay, for a very important problem which has been asked many times repeatedly in the D/2 examination. So I hope the problem is very clear and in front of you. So note down the problem. I am just dictating here. A roller of radius 0.4 meter is to be pulled over a step of height 10 centimeter as shown in figure. If the force required to just start the roller move over the step is 30 kilonewton, find the weight of the roller, right? So this is the problem given and the figure given. ओके याची रॅडियस दिलेली आहे 0.4 मीटर. ओके ही स्टेप आहे. दिस इज द ऑब्स्ट्रक्शन अँड दिस इज द फोर्स अप्लाइड सो दॅट वी हॅव टू पुल दिस. आपल्याला हा रोलर या स्टेपवरून आपल्याला पुल करायचा आहे, राईट? सो दिस इज द ऑब्स्ट्रक्शन अँड त्या ऑब्स्ट्रक्शनची हाईट दिलेली आहे 10 सेंटीमीटर. दॅट इज 0.1 मीटर. यू कॅन राईट in given data also, okay, or simply show it on the diagram. Then afterwards we will have the free body diagram. There is no problem. Okay, so we will understand. Okay, so what you have to find here? You have to find the weight of the roller and make it VIMP. This is very important question, very important and very logical question, right? If you understood Lami's theorem and equilibrium equations, then you can solve this particular problem, right? So coming to the solution. So before that we have to understand. आता काय होणार जेव्हा हा रोलर किंवा हा जो काही स्पियर दिलेला आहे हा पूल होईल, हा उडल्या जाईल, दॅट टाइम रिॲक्शन हिअर इथली जी रिॲक्शन असेल दिस रिॲक्शन इज गोइंग टू बी व्हॉट? इट इज गोइंग टू बी 0. कारण हा जो काही रोलर दिला आहे हा लिफ्ट होईल म्हणजे इथल्या कॉन्टॅक्टमध्ये राहणारच नाही आणि जर इथला कॉन्टॅक्ट नसेल तर इथं रिॲक्शन येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, राईट? सो व्हेअर इट इज गोइंग टू कॉन्सन्ट्रेट?
ही रिॲक्शन कुठं कॉन्सन्ट्रेट होईल, ही या कॉर्नरला कॉन्सन्ट्रेट होईल, या स्टेपच्या कॉर्नरला कॉन्सन्ट्रेट होईल. आणि आपल्याला माहिती आहे की रिॲक्शन कशी असते, तर ती टँजंटला किंवा त्या सरफेसला नॉर्मल असते. ओके, ऑलवेज दिस इज द रूल, राईट. हे लक्षात ठेवा. रिॲक्शन कधीही दाखवतो आपण, इथंही दाखवली असती तर ती नॉर्मल दाखवली असती, राईट. तर इथं आपण कॉर्नरला रिॲक्शन घेऊ. ओके, बिकॉज दिस रोलर इज गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन दिस स्टेप कॉर्नर. या स्टेप कॉर्नरवर तो कॉन्सन्ट्रेट होणार आहे. अँड वी विल ॲज्युम दॅट इज आर. लेट अस ॲज्युम दॅट द वेट ऑफ द स्पियर ऑर रोलर इज डब्ल्यू, राईट. सो ह्या गोष्टी दोन आपल्याला इथं कन्सिडर करायच्या आहेत. सो आपण लिहून घेऊ. यू कॅन सी आय हॅव रिटन हिअर, राईट. सो विल डिस्कस वन बाय वन. लेट द वेट ऑफ रोलर इज डब्ल्यू किलो न्यूटन. आपण त्याला डब्ल्यू किलो न्यूटन कन्सिडर करू, राईट. व्हेन द रोलर, मी ऑलरेडी बोललो, व्हेन द रोलर इज ऑन द पॉईंट ऑफ लिफ्टिंग अप, जेव्हा तो लिफ्टिंग अप होईल, दॅट टाईम रिॲक्शन ॲट द बॉटम इज गोइंग टू बी 0. मी ऑलरेडी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की इथली जी रिॲक्शन असेल, ही जी काही रिॲक्शन असेल ॲट बॉटम, ही काय असणार आहे, ही 0 असणार आहे, 0 असणार आहे. आय कॅन राईट लाईक दिस, राईट. आय होप इट इज क्लिअर टू यू. आणि रिॲक्शन इज कॉन्सन्ट्रेटेड ॲट द कॉर्नर ऑफ द स्टेप अँड दॅट वी आर गोइंग टू कन्सिडर आर. त्याला आपण आर ॲज्युम करू. आणि एफ बी डी मी ड्रॉ केलेली आहे इथं. आता डब्ल्यू इथंही कॉन्सन्ट्रेट, इथं पण दाखवू शकतो मी. अँड इट कॅन बी शिफ्टेड हिअर ऑल्सो, बिकॉज ट्रान्समिसिबिलिटी प्रिन्सिपल आपल्याला माहिती आहे. सो फोर्स कॅन बी शिफ्टेड एनिवेअर अलॉंग द लाईन ऑफ ॲक्शन. त्या लाईन ऑफ ॲक्शनमध्ये आपण कुठेही शिफ्ट करू शकू. म्हणून मी बघा काय केलेलं आहे, पी फोर्स दाखवलेला आहे, 30 किलो न्यूटनचा फोर्स दिलेला आहे, राईट. डब्ल्यू डाऊनवर्ड दाखवलेला आहे. आणि ही जी रिॲक्शन आहे याची लाईन ऑफ ॲक्शन अशी दाखवलेली आहे की ती एमधून पास होईल. याचा अर्थ काय आहे, आपल्याकडं 3 फोर्सेस आहेत, पी, डब्ल्यू आणि आर. आणि हे जर एका पॉईंटमधून पास होत असतील तर ती कॉन्करंट फोर्स सिस्टम असेल, राईट. अँड हेन्स वी कॅन यूज लॅमीज थिअरम हिअर. ओके, सो बिफोर दॅट वी हॅव टू अंडरस्टँड द जॉमेट्री फर्स्ट. आता काय आहे, या स्पियरची आपल्याला रॅडियस दिलेली आहे, आर दिलेली आहे, रॅडियस दिलेली आहे, मी त्याला स्मॉल आर लिहितो, राईट. ही रॅडियस दिलेली आहे आणि ती 0.4 मीटर आहे. हे ऑब्स्ट्रक्शन जो आहे तो 0.1 मीटर हाईटचा आहे. तर तुम्ही सांगू शकता की हा जो काही ओ बी डिस्टन्स आहे, ओ बी एवढा, तो किती होईल, तो होईल 0.3 मीटर. कसा, ओ टू बेस 0.4 मीटर आहे, 0.4 मायनस 0.1 केला तर मला ओ बी मिळतो आणि ओ बी आपल्याला लिहिता येईल 0.3 मीटर. आपण करूच कॅल्क्युलेट, फक्त समजून घ्या. नंतर आपल्याला ए बी पण काढता येईल, कारण टोटल आपल्याला डायमीटर माहिती आहे तो 0.8 मीटर आहे. आणि 0.8मधून जर 0.1 मायनस केला तर मला हा ए बी मिळेल, बिकॉज आय नीड टू फाइंड थिटा. आणि त्याच्याकरता ही जॉमेट्री माहिती असणं आवश्यक आहे, डिस्टन्सेस माहिती असणं आवश्यक आहे. सो फ्रॉम जॉमेट्री आय कॅन से ए बी इज इक्वल्स टू 0.8. 0.8 काय आहे, कसा आला, 0.4 रॅडियस दिलेली आहे, तर डायमीटर किती होईल, 0.8 होईल. आणि 0.8मधून 0.1 जर मायनस केला मी तर मला 0.7 मीटर मिळतो आहे. आणि 0.7 मीटर काय आहे, तर ती ए बीचं डिस्टन्स आहे. मला हा थिटा काढायचा आहे, म्हणून मला ए बी माहिती असणं आवश्यक आहे, राईट. आणि हा बी सी मला कॅल्क्युलेट करायचा आहे, कारण ए बी आणि बी सी जर माहिती असेल तर टँजंट रूल लावून हा मी थिटा फाइंड करू शकतो, बिकॉज दिस इज अ राईट अँगल ट्रायंगल. ए बी सी इज अ राईट अँगल ट्रायंगल. आय होप इट इज क्लिअर टू यू. तुम्हाला लक्षात आलं असेल की ए बी मी कसा काढला आणि बी सी आपण कसा काढणार आहे, राईट. जर ए बी आणि बी सी असतील आपल्याकडं तर आपल्याला त्यावेळेसच थिटा हा काढता येईल. हा थिटा गरजेचा आहे आपल्याला काढणंच. ओके, सो लेट अस अंडरस्टँड नाऊ हाऊ टू कॅल्क्युलेट theta. So let us continue. So triangle ABC,
आताच मी तुम्हाला दाखवलं इथं की हा ट्रायंगल जो आहे इथं हा ठेवतो मी. सो हा ट्रायंगल आहे ABC, राईट, ABC आणि हा थिटा. सो आय कॅन यूज टँजंट रूल. टॅन थिटा इज इक्वल्स टू AB डिवायडेड बाय BC, राईट. येस ऑर नो? ओके. सो आय होप यू नो धिस. सो AB डिवायडेड बाय BC करून मला टॅन थिटा मिळवता येईल. त्याच्याकरता मला AB माहिती असणं आवश्यक आहे. AB आपण काढला, AB इथं काढला आहे आपण ऑलरेडी. सो AB इक्वल्स टू 0.8 मायनस 0.1, सो दॅट इज 0.7. सो दॅट इज आय हॅव रिटन हिअर. नाव वी हॅव टू फाइंड BC. थोडंसं जगलेरी आहे BC काढायसाठी, कारण BC हा बेस आहे या ट्रायंगलचा, राईट. तर तो कसा मिळेल आपल्याला, त्याच्याकरता मी काय केलं आहे, एक छोटा ट्रायंगल घेतला आहे. कोणता? OB आणि C. O इज द सेंटर ऑफ दिस स्पियर. B आणि C हा छोटा ट्रायंगल घेतला आणि या छोट्या ट्रायंगलवरनं मला BC काढणं जास्त सोपं होईल, कारण मला OB माहिती आहे. OB मला माहिती आहे आणि OC पण मला माहिती आहे. OC इज नथिंग बट द रॅडियस ऑफ सर्कल अँड दॅट इज गिवन 0.4. तर मी इथं लिहिलेलं आहे OB इक्वल्स टू 0.3. दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड. हाऊ? इट इज 0.4 मायनस 0.1, right? So OB is what? It is equals to 0.4 minus 0.1. I hope it is clear to you. So OB मला मिळाला 0.3, डायग्रामवर दाखवलेला आहे, राईट. आणि OC आपल्याला डायरेक्टली मिळेल, कारण OC इज नथिंग बट द रॅडियस ऑफ सर्कल. हा काय? OC काय? रॅडियस ऑफ द सर्कल आहे, राईट. सो इथून आपल्याला BC काढता येईल युजिंग पायथागोरस थेरम. ओके. आणि मी BC काढलेला आहे. दॅट इज अंडर रूट ऑफ OC स्क्वेअर प्लस OB स्क्वेअर मायनस OB स्क्वेअर, सॉरी. आणि तिथून BC मिळाला 0.264 मीटर. आणि जेव्हा आपण ह्या व्हॅल्यूज पुटअप करू टॅन थिटामध्ये, तर आपल्याला मिळेल टॅन थिटा इज इक्वल्स टू 0.7 डिवायडेड बाय 0.264. इथून आपल्याला अँगल मिळाला 69.33. आणि आता मी पायथागोरस थेरम यूज करेल. सो व्हॉट आय हॅव डन, मी काय केलं आहे की हे जे काही फोर्सेस आहे युजिंग ट्रान्समिसिबिलिटी प्रिन्सिपल, दिस आर आय हॅव शिफ्टेड, ओके, हिअर इन दिस क्वाड्रंट. P आय हॅव शोन ॲज इट इज अँड W. सो यू कॅन सी P, W आणि R. जो काही R ट्रान्समिसिबिलिटी प्रिन्सिपलनी मी असा शिफ्ट केलेला आहे. नाव वी हॅव टू अंडरस्टँड द अँगल्स. ओके. हा अँगल थिटा आपण काढला आहे, हा थिटा आपण काढला आहे 69.33. सो विच इज अपोजिट हिअर, आय कॅन शो धिस ॲज अ थिटा, दॅट इज 69.33. आणि हा 90 डिग्री आहे, राईट. सो वी कॅन गेट द टोटल अँगल बिटवीन R अँड W. सो इट इज गोइंग टू बी 69.33 प्लस 90. सो दॅट इज कमिंग टू बी 159.33, right? So other angles, this is 90 degree, and other angle I can find, and summation of angle must be 360 degree. So using Lami's theorem you can get the W. I hope it is clear. Try to solve this. Okay. So P that is 30 divided by sine 159.33 equals to R divided by R. हा R आहे, याचा अपोजिट अँगल 90. सो R डिवायडेड बाय साइन 90 अँड देन W डिवायडेड बाय अपोजिट अँगल साइन 110.67. सो जर हे दोन कॉम्पोनंट जरी सॉल्व केले, आपल्याला Wच विचारलेला आहे. सो ह्या दोघांना इक्वेट करायचं आणि इथून W काढायचा. W इज इक्वल्स टू 30 मल्टिप्लाय बाय साइन 110.67 डिवायडेड बाय 159.33. तर तुम्हाला W मिळेल आणि तो आहे 79.51 किलो न्यूटन. सो अशा पद्धतीने आपण कॉन्करंट फोर्स सिस्टमचं इक्विलिब्रियम बघितलं आहे आणि युजिंग लॅमिस थिअरम हा प्रॉब्लेम आपण सॉल्व केलेला आहे. थँक्यू.